अच्युत सर या ठिकाणी एक संघ उपस्थित झाला आहे, शिवस्पर्श नाला सुभारा मला वाटतंय. चला अमेय क्लासिक क्लब विरार तुम्हाला 2 मिनिटं फक्त, अन्यथा संघ बाद करण्यात येईल. अमेय क्लासिक क्लब विरार. सतीशजी पस्टे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यानंतर त्यांचा सन्मान करण्याची विनंती मी मंचावरनं समीर सावंत यांना करतो की आपण आपले शुभस्ते सतीशजी पस्टे सर यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे मंचावरनं. रेड पाऊस काल कळमकांड संघाकडनं समोर 6 डिफेन्स असताना त्यांच्या विपक्षामध्ये चढाई बघायला मिळतीये. कळमकांड आणि त्यांच्या विपक्षामध्ये मात्र युवा प्रतिष्ठान विरार असा सामना मैदानामधनं आपण पाहतोय. एक सिंगल गुणाची मात्र कमाई केली आहे. डू ऑर डाय थर्ड रेड करूया. मरोची परिस्थिती आता मात्र गुण घ्यावाच लागेल. ती रेडर आपण पाहू शकाल. जर्सी क्रमांक 8 परिधान केलेला खेळाडू रेड वरनं डीप वर जाऊन हँड टच करण्याचा प्रयत्न होता. हॅलो. दरम्यान अमेय क्लासिक क्लब विरार संघ उपस्थित न राहिल्यामुळे शिवस्पर्श नालासोपारा संघाला या ठिकाणी पुकार या ठिकाणी पुढील चाल देण्यात येत आहे. चला आदर्श नहिंबे श्रीराम विरार पहिला पुकार दोन्ही संघांना. आदर्श नहिंबे श्रीराम विरार दोन्ही संघांना पहिला पुकार आहे. महिला गटाचा उच्चाट संघ जर हजर झाला असेल तर त्यांनी माईकशी संपर्क साधा. उच्चाट संघ महिला गट. महिला गट उच्चाट संघ जर आपण उपस्थित झाला असाल तर आपली उपस्थिती दर्शवायची आहे. महिला गट उच्चाट संघ. महिला गट शिवशाही वसई संघ आपण हजर झाला असाल तर आपली उपस्थिती दर्शवा.
शिवसाई वसई महिला गट पुरुष गट इच्छाशक्ति नाला सोपारा उचाट इच्छाशक्ति नाला सोपारा वर्सेस उचाट आपणाला सुद्धा पहिला पुकार आहे राजे यशवंतनगर कुर्लाई सफाळे राजे यशवंतनगर कुर्लाई सफाळे आपणास सुद्धा पहिला पुकार आहे यावेळी मात्र समोर सातच्या डिफेन्समध्ये चढाई बघायला मिळते कळमखान संघाकडनं ब्ल्यू कलरची जर्सी परिधान केलेली खेळाडू रेडवरनं पाहू शकाल टू प्लस टू कुठ चार गुण मिळतील वॉलेंटियर्स वॉलेंटियर्स पाणी हवंय पाणी मारायचंय मैदानामध्ये त्यांना आता मात्र दोन गुणांची कमाई करून वॉलेंटियर्स स्वयंसेवक जर्सी क्रमांक दोन परिधान केलेली खेळाडू रेडवरनं पाहू शकाल चढाई बघायला मिळतीये यावेळी मात्र तिच्यावर केली जाईल पकड हॅलो मनोहर सावंत कृपया स्टेजची संपर्क साधा मनोहर सावंत समोर चारचा डिफेन्स चारच्या डिफेन्समध्ये रेड पाहू शकाल आणि सक्सेसफुल डॅश म्हणावं लागेल वा खूप सुंदर पकड एकंदरी सुटण्याचा प्रयत्न होता मात्र अंतिम क्षणाला मात्र पकड सक्सेसफुल समोर आता मात्र तीनचा डिफेन्स तीनच्या डिफेन्स मध्ये मात्र रेड पाहू शकाल रेडरकडनं बघायला मिळतीये
अब टाइम कोड चेंज सर या मैदानावरील नेक्स्ट मैच अच्युत सर अच्युत सातवी सर मैदान क्रमांक एक वरचा पुढील सामना सातवी सर मैदान क्रमांक एक वरचा पुढील सामना कोणता आहे महिला गटाचा हाफ टाइम चा खेळ आतापर्यंत समाप्ती झालाय 15 विरार 15 आणि 9 कळमखाड असा सामना मैदानामध्ये बघायला मिळतोय विरार विपक्षामध्ये कळमखाड एका बाजूने वसई तालुका दुसऱ्या बाजूने वाडा तालुका असा सामना पाहू शकाल जर्सी क्रमांक 7 परिधान केलेले खेळाडू रेड वर्ण समोर 5 चा डिफेन्स असताना मात्र चढाई पाहू शकाल तिची गुण घेण्याचा प्रयत्न आणि सक्सेसफुल ठरेल एक सिंगल गुणाची कमाई And that does super tackle. दोन गुण मिळतील थर्ड रेड डू ऑर डाय गुण घ्यावाच लागेल रेड मध्ये या चढाई मध्ये खूप सुंदर पकड म्हणावे लागेल टाइम आउट स्वीकारलाय युवा प्रतिष्ठा संघाने मैदानाच्या उजव्या साईडचा जो कक्ष आहे ना तो आज महिलांसाठी राखीव आहे ते प्रेक्षक मायबाप जे पुरुष गटाचे त्या ठिकाणी बसलेत त्यांना विनंती आहे की प्लीज आपण तिथून साईडला व्हायचं आहे तर सर्व प्रेक्षक मायबापांना आमची विनंती आहे की आपण तिथून मात्र थोडं साईडला व्हा तो दिवस आणि ती जागा आजच्या दिवसाकरिता राखीव ठेवली आहे महिला गटाला सो आपण तिथून थोडं साईडला व्हा तुम्हाला विनंती करतो आणि मंचाच्या अगदी समोर जी तुमच्यासाठी गॅलरी बनवली आहे त्या मंचाच्या समोर मात्र जाऊन आपण विराजमान व्हायचंय त्या जागेवर
थैंक यू। अशा प्रकार से कोऑपरेट केल्याबद्दल आम्ही सुद्धा आपले खूप खूप आभारी आहोत। शेवटची 5 मिनिटे बाकी, 12-20, 20-12 आजची लीड ती म्हणजेच युवा प्रतिष्ठान विरार संघाकडे। जर्सी क्रमांक 9 परिधान केले खेळाडू रेड वर्ण समोर 3 डिफेन्स असताना पाहू शकाल चढाईतीची बघायला भीती आहे। पंचांना याच गोष्टीकरिता उभं केलंय, या गोष्टी होऊन दसू द्या। थर्ड रेट डू ऑर डाय गुण घ्यावाच लागेल। शेवटची 4 मिनिटे सामना संपायला मात्र बाकी आहेत। या ठिकाणी मात्र आता मान्यवरांचं आगमन होणार आहे। उपस्थित पालघर जिल्हा परिषद सदस्य अर्थातच मितालीताई बागुल त्यांच्या साथीने मात्र मिलिंदजी बागुल साहेब त्यानंतर धनेश साने या ठिकाणी या स्पर्धेकरिता उपस्थित होणार आहेत। लवकरच त्यांना आपण पाहणार आहोत मंचावर। पाहू शकाल मिलिंदजी बागुल साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन होतंय त्यांच्या साथीने जिल्हा परिषद सदस्य पालघर मितालीताई मिलिंद बागुल त्यांच्या साथीने मात्र धनेश साने या ठिकाणी उपस्थित होत आहेत। आपलं खूप खूप स्वागत सुस्वागतम या स्पर्धेकरिता वेळात वेळ काढून उपस्थित झालेत। जेवढं प्रेम क्रिकेटवर आहे ना तेवढंच प्रेम कबड्डीवर सुद्धा आहे, म्हणजे खेळ क्षेत्र म्हटलं की त्या जागेवर मिलिंद बागुल हे नाव आहे।
असं होणार नाही वाडा तालुक्यामध्ये। हे मात्र पाहू शकाल मिलिंदजी बागुल साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांच्या साथीने मात्र जिल्हा परिषद सदस्य अर्थातच मितालीताई मिलिंद बागुल सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत। आपलं सुद्धा खूप खूप स्वागत त्यांच्या साथीने। मात्र शिवकृपा चषक ऑर्गनाइज करणारे खूप मोठी वाडा तालुक्यातील मान स्पर्धा ऑर्गनाइज करणारे अर्थातच धनेश साने या ठिकाणी उपस्थित झालेत। क्रिकेट विश्वातील ती मानाची स्पर्धा, वाडा तालुक्यातील सन्मानाची स्पर्धा अर्थातच शिवकृपा चषक ऑर्गनाइज करणारे मिस्टर धनेश साने सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत। आपलं सुद्धा खूप खूप स्वागत।